हॅलो गाईज, नमस्कार. आजची तारीख आहे 25 जून 2025. आज आपण चाललोय आपल्या खोपोलीतील सुप्रसिद्ध वॉटरफॉलला व्हिजिट देण्यासाठी. वॉटरफॉलचं नाव आहे जेनिथ वॉटरफॉल आणि माझ्यासोबत आहेत माझा प्रिय मित्र रोहित. नमस्कार मंडळी. आता आपण चाललोय, ही एक नदी आहे. त्या नदीमधून आपण जातो. तुम्ही जेव्हा याल तेव्हा काळजी घ्या. आणि माझ्यासोबत आहेत माझी मित्रमंडळी. ऑटोग्राफ बिग फैन. सगळ्यांना हाय करा. स्क्रीनशॉट निकाल लेंगे, स्क्रीनशॉट. ए भाई धक्कामध्ये आता आपण चाललोय. छोटासा ट्रेक आहे तिकडे, पाहू शकता आपण. जल्दी जल्दी आओ, जल्दी.